नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नॉलेज गुरु या यूट्यूब चॅनलवर मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण इयत्ता 5वी व 8वीसाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षेतील समानार्थी शब्द या घटकाविषयी माहिती पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, आज आपण समानार्थी शब्द या घटकाविषयी माहिती पाहूया. पहिला समानार्थी शब्द आहे अग्नी. अग्नी या समानार्थी शब्दासाठी अनल, विस्तव, पावक, वन्ही आणि वैश्वानर हे समानार्थी शब्द आहेत. दुसरा समानार्थी शब्द आहे अमृत. पियुष आणि सुधा हे समानार्थी शब्द अमृत या शब्दासाठी आहेत. 3 नंबर अमर्याद या शब्दासाठी असंख्य, अमित, अपार, अगणित हे समानार्थी शब्द आहेत. चौथा समानार्थी शब्द आहे अरण्य. या शब्दासाठी रान, वन, कानन, विपिन हे समानार्थी शब्द आहेत. 6वा समानार्थी शब्द आहे अभिवादन. अभिवादन या समानार्थी शब्दाला नमस्कार, नमन, प्रणाम आणि प्रणिपात हे समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. 6वा समानार्थी शब्द आहे आई. आई या शब्दासाठी माता, माय, जननी, जन्मदा, माऊली आणि जन्मदात्री हे समानार्थी शब्द आहेत. 7वा समानार्थी शब्द आहे आकाश. आकाश या समानार्थी शब्दासाठी गगन, अंबर, तारांगण, अंतराळ आणि आभाळ हे समानार्थी शब्द आहेत. 8वा समानार्थी शब्द आहे आनंद. आनंद या शब्दासाठी मोद, हर्ष, प्रमोद, संतोष, तोष आणि समाधान हे समानार्थी शब्द आहेत. 9वा समानार्थी शब्द आहे इंद्र. या शब्दासाठी वज्रपाणी, वासव, सहस्राक्ष, शक्र, सुरेंद्र आणि देवेंद्र हे समानार्थी शब्द आहेत. 10वा समानार्थी शब्द आहे कमळ. या शब्दासाठी अंबुज, पंकज, नीरज, राजीव, पद्म, सरोज आणि नलिनी हे समानार्थी शब्द आहेत. 11वा समानार्थी शब्द आहे कपाळ. कपाळ या शब्दाला समानार्थी शब्द आहेत ललाट, भाल आणि निढळ. 12वा समानार्थी शब्द आहे कंजूष. कद्रू, कवडीचुंबक, कृपण आणि चिक्कू हे कंजूष या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर 13वा समानार्थी शब्द आहे कावळा. कावळा या शब्दासाठी वायस, काक आणि एकाक्ष हे कावळा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. 14वा समानार्थी शब्द आहे काळोख. तम, अंधार आणि तिमिर हे काळोख या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. 15वा शब्द आहे किरण. या शब्दासाठी कर, अशू आणि रश्मी हे समानार्थी शब्द आहेत. 16वा समानार्थी शब्द आहे गर्व. गर्व या शब्दासाठी अहंकार, दर्प, ताठा आणि घमेंड हे समानार्थी शब्द आहेत. 17वा समानार्थी शब्द आहे घर. त्यासाठी भवन, गेह, गृह, आलय, सदन, निवास आणि निकेतन हे समानार्थी शब्द आहेत. घोडा या शब्दासाठी अश्व, वारू, तुरंग, तुरग, वाजी आणि हे समानार्थी शब्द घोडा या शब्दासाठी आहेत. 19वा चंद्र या शब्दासाठी सोम, सुधाकर, सुधांशू, रजनीनाथ, इंदू, निशानाथ, शशी, हिमांशू, शशांक आणि सुधांशू हे समानार्थी शब्द चंद्र या शब्दासाठी आहेत. 20वा शब्द आहे चांदणे. या शब्दासाठी ज्योत्स्ना, कौमुदी, चंद्रिका हे समानार्थी शब्द आहेत. 21वा प्रश्न आहे ढग हा शब्द आहे. ढग या शब्दासाठी जलद, अंबुद, पयोद, घन, मेघ, अभ्र, नी आणि पयोदर हे समानार्थी शब्द आहेत. 22वा शब्द आहे तलाव. या शब्दासाठी सारस, तडाख,
तडाग आणि कासर हे समानार्थी शब्द आहेत. 23वा समानार्थी शब्द आहे दिवस. या शब्दासाठी दिन, वार, वासर आणि हे समानार्थी शब्द आहेत. 24वा समानार्थी शब्द आहे दूध. या शब्दासाठी दुग्ध, पय आणि शीर हे समानार्थी शब्द आहेत. 25वा समानार्थी शब्द आहे धनुष्य. या शब्दासाठी चाप, धनु आणि कोदंड हे समानार्थी शब्द आहेत. 26वा समानार्थी शब्द आहे पाय. या शब्दासाठी पद, पाद आणि चरण हे समानार्थी शब्द आहेत. 27वा समानार्थी शब्द आहे चिखल. या शब्दासाठी पंख आणि कर्दम हे समानार्थी शब्द आहेत. 28वा समानार्थी शब्द आहे पान. या शब्दासाठी पत्र, पर्ण, पल्लव आणि दल हे समानार्थी शब्द आहेत. 29वा समानार्थी शब्द आहे नदी. या शब्दासाठी सरिता, तटिनी आणि तरंगिणी हे समानार्थी शब्द आहेत. 30वा समानार्थी शब्द आहे देव. या शब्दासाठी सूर, अमर, ईश, परमेश्वर आणि ईश्वर हे समानार्थी शब्द आहेत. 31वा समानार्थी शब्द आहे पत्नी. या शब्दासाठी कांता, भार्या, दारा, जाया, अर्धांगी, कलत्र आणि बायको हे समानार्थी शब्द आहेत. पर्वत या शब्दासाठी नग, अचल, अद्री आणि शैल हे समानार्थी शब्द आहेत. 33वा शब्द आहे पाणी. या शब्दासाठी पेय, नीर, तोय, सलील, उदक, अबू, जीवन आणि वारी हे समानार्थी शब्द आहेत. 34वा समानार्थी शब्द आहे पार्वती. या शब्दासाठी उमा, अपर्णा, शिवपत्नी, गिरिजा, गौरी आणि शैलजा हे समानार्थी शब्द आहेत. 35वा शब्द आहे पृथ्वी. या शब्दासाठी भू, भूमी, धरा, वसुंधरा, मही, रसा, धरित्री, अवनी हे समानार्थी शब्द आहेत. आणि 36वा समानार्थी शब्द आहे शरीर. या शब्दासाठी तनू, तन, काया, वपू आणि कायापूर हे समानार्थी शब्द आहेत. 37वा समानार्थी शब्द आहे सूर्य. सूर्य या शब्दासाठी रवी, भानू, भास्कर, सविता, दिनकर, दिनमणी, प्रभाकर, मार्तंड, वासरमणी, सहस्रकर, अर्क, चंडाशू आणि आदित्य हे सूर्य या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. पुढचा समानार्थी शब्द आहे वारा. या शब्दासाठी वायू, वात, पवन, अनिल, मारुत, समीर आणि समीरण हे समानार्थी शब्द आहेत. 39वा समानार्थी शब्द आहे हत्ती. या शब्दासाठी कुंजर, गज, सारंग, नाग आणि राजा हे समानार्थी शब्द आहेत. 40वा समानार्थी शब्द आहे सिंह. या शब्दासाठी वनराज, केसरी, पंचानन, मृगेंद्र आणि मृगराज हे समानार्थी शब्द आहेत. पुढील समानार्थी शब्द आहे राजा. या शब्दासाठी भूप, नृप, नरेंद्र, नरेश, भूपाल, नृपती, प्रजापती, पृथ्वीपती, भूपेंद्र आणि लोकपाल हे समानार्थी शब्द राजा या शब्दासाठी आहेत. पुढचा समानार्थी शब्द आहे मुलगा. या शब्दासाठी पुत्र, सूत, तनुज, आत्मज, नंदन आणि तनय हे समानार्थी शब्द मुलगा या शब्दासाठी आहेत.
पुढील समानार्थी शब्द आहे वीज. वीज या शब्दासाठी विद्युत, तडीत, बिजली, चपला, सौदामिनी आणि विद्युतलता हे समानार्थी शब्द आहेत. पुढील समानार्थी शब्द आहे माकड. या शब्दासाठी मरकट, कपी, वानर आणि शाखामृग हे समानार्थी शब्द आहेत. 45वा समानार्थी शब्द आहे भुंगा. या शब्दासाठी भ्रमर, मधुप, मिलिंद, मधुकर, भृंग आणि अली हे समानार्थी शब्द आहेत. 46वा समानार्थी शब्द आहे मुलगी. या शब्दासाठी कन्या, सुता, तनुजा, आत्मजा, नंदिनी आणि तनया हे समानार्थी शब्द आहेत. पुढील समानार्थी शब्द आहे सोने. या शब्दासाठी कनक, कांचन, हेम, हिरण्य आणि सुवर्ण हे समानार्थी शब्द आहेत. 48वा समानार्थी शब्द आहे समुद्र. समुद्र या शब्दासाठी सिंधू, सागर, जलधी, रत्नाकर, अर्णव, उद्धी, परोधी, वारीराशी हे समानार्थी शब्द आहेत. 49वा समानार्थी शब्द आहे स्त्री. या शब्दासाठी महिला, नारी, वनिता, अबला, ललना, अंगना आणि कामिनी हे समानार्थी शब्द आहेत. 50वा समानार्थी शब्द आहे हात. या शब्दासाठी कर, पाणी, भुज, हस्त आणि बाहू हे समानार्थी शब्द आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 50 अतिशय महत्त्वपूर्ण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असे 50 समानार्थी शब्द आज आपण पाहिले आहेत. हे 50 समानार्थी शब्द स्कॉलरशिप, मग ते 5वी असो किंवा 8वी असो, या दोनही परीक्षांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या नॉलेज गुरु या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.